Thane, also known as Thana, is called the city of lakes as it is surrounded by more than 30 lakes. It's the 16th most populated city. And I have got some good news for the 18,90,000 people out there. So if you are a foodie like me, then I have got the perfect destination for you, the MH-09 Shetkari. Hotel Shetkari was first started in 1998, 20 years back in Kolhapur. By Chandrasekhar Ingavle, also known as R. Shankumama. With his hard work, dedication, and continuous experimentation, he has been successful in creating one of the best home food restaurants, and over all these years, it's famous for its authentic Kolhapuri cuisine, that is Tambda, Rassa, Sukka mutton, and Jwarichi bhakri. But even the veg food is as delightful. And now it's in your city. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक. कोल्हापूरमध्ये शेतकरी हॉटेल हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. चुकूनच कोणतरी असेल ज्याला माहीत नाही की शेतकरी हॉटेल म्हणजे काय कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरच्या शेतकरीची ब्रांच MH-09 शेतकरी ही आता लुईसवाडी ठाणेमध्ये स्टार्ट झालेली आहे. नक्की माझ्या कोल्हापूरसारखं जेवण इथं मिळतं आहे काय याची खात्री करायला मी आता ठाण्याला आलो आहे. आणि मी खाणार पण आहे आणि ह्यांच्याबरोबर आता बोलणार पण आहे. आहे आपण MH-09 शेतकरी हॉटेलमध्ये आणि आपण इथं आता जेवणार आहे. इथली स्पेशालिटी अस्सल कोल्हापुरी जेवण. ते आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुक्कं मटण, भाकरी अशी प्युअर ही थाळी आपल्या इथं होणार आहे. क्वालिटी खूपच छान आहे. एकदम असं युनिक टेस्ट आणि खूप स्पायसी असं पण एकदम परफेक्ट. रस्से एकदम असं ताटात एकदम असं पॅकेज आहे तरी टेस्ट एकदम चांगली आणि एकदम खूप वेगळी आहे टेस्ट. मसाला एकदम स्पेशल आहे. खूपच झाली आता चिकन फ्राय डिश करूया आपण. घरचं जेवण कसं असतं हॉटेलचं नाही. मी म्हणतो की आमचं शेतकरीकडे घर आहे, तर त्या कोल्हापूरच्या घरातल्या जेवणाचा एक आनंद त्या गेस्टला घेता यावा म्हणून मी चालू केलं. आणि मला माझ्या मामाने खूप शिकवलं आणि मी इंजिनियर असल्यामुळे मी सगळं जेवण प्रपोर्शन्सनी बनवतो, त्यामुळे टेस्टची कन्सिस्टन्सी राहते. माझी आई मला शिकवते, मावशी शिकवतात. म्हणजे असं एक फॅमिली नीड असते, ते फॅमिली फूडनी इथे लोकांना देतो. Very good restaurant. I'm coming from last 3 years and there is no taste better than this in Thane for a Kolhapuri restaurant. This is a brilliant restaurant. Thank you.
थँक्यू. आणि काय सजेशन्स तुम्हाला द्यायचे आहेत काय? आमच्या इथे गेस्ट येतात, ते मला म्हणतात अरे हे जेवण तिखट नाही आहे. असं नाही, आम्ही तर ऐकलं कोल्हापुरी म्हणजे तिखट आहे. इथंच लोकांचे गैरसमज आहे, कोल्हापुरी म्हणजे नुसतंच तिखट आणि घाम मिळतात. तर तसं नाही, कोल्हापूर जेवणाला एक कल्चर आहे. म्हणजे घरोघरी सगळे चांगले मसाले वापरून स्वतःची घरी आपण चटणी करतो. त्याची जी एक वेगळी टेस्ट आहे टिपिकल, हे कोल्हापुरी. आणि कोल्हापुरी हे तिखट नाही, हे एक चवदार गोष्ट आहे कोल्हापूर. They have their different level fan base, having 4.6 stars on Zomato and 4.3 on Google out of 5. So what are you waiting for? I would recommend you to go there once and try it yourself. Thank me later. And if you like this video, don't forget to hit the like button and subscribe to my channel. Thank you so much.